सामनेर तालुक्यातील ताजा बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। रात्री अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या ढंपळने घेतला एका सामान्य युवकाचा बळी। याबाबत जामनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद। डंपर मालकावर गुन्हा दाखल न झाल्यामुळे मैताच्या संतप्त नातेवाईकांनी केला भुसावळ। चौफुल्लीवर रस्ता रोको तर रस्ता रोको मध्ये लहुजी सेना यांचा पाठिंबा। झालेल्या रस्ता रोकोत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मैताच्या नातेवाईकांची मागणी। मात्र या सगळ्यात महसूल विभागाचा व पोलीस प्रशासनाचा वाळू माफियांकडे कानाडोळा। अवैधरित्या रात्री वाळूची वाहतूक करणाऱ्या डंपर चालकाच्या हलगर्जीपणामुळे एका सामान्य युवकाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना काल रात्री घडली आहे। जामनेर तालुक्यातील गारखेडा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचे काम चालू असल्यामुळे तेथे वाळू उतरवण्यासाठी आलेल्या डंपर चालकाने वाळू उतरवून पुन्हा डंपरची ट्रॉली खाली न करता डंपर पुढे नेल्यामुळे ट्रॉलीला विजेच्या वायरचा अडथळा निर्माण झाल्याने मेन लाईनची वायर तुटून शंकर शिवाजी वैराट याच्या घराच्या पत्र्यावर पडल्यामुळे घराच्या पोलमध्ये करंट उतरल्याने 22 वर्षीय शंकर वैराट या युवकाचा विजेचा शॉक लागल्याने जागीच दुर्दैवी अंत झाला आहे। सदर घटनेबाबत जामनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून संबंधित चालकावर गुन्हा दाखल न झाल्यामुळे मैताच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त करत जामनेर शहरातील भुसावळ चौफुल्ले येथे रस्ता रोको केले। तसेच या प्रसंगी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही केली। या रस्ता रोकोमध्ये लहुजी सेना या संघटनेचा देखील सहभाग होता। हा तरुण मुलगा याचा रात्री दुर्दैवी मृत्यू झाला आणि तरीसुद्धा गाडी मालक चालक या ठिकाणी हजर नसून त्या बॉडीचा या ठिकाणी विटंबना करत आहे। एखाद्या वेळेस ह्या तरुण मुलाच्या मृत्यूमुळे आणि अतिवेळामुळे एखाद्या वेळेस त्या घरातील कोणी व्यक्ती दगावला तर त्या व्यक्तीवरती 302 सेक्शन या ठिकाणी सेक्शन दाखल झालं पाहिजे। मातंग समाज आमचा तुम्ही अंत पाहू नका। याही अलीकडे या गावामध्ये 2 ते 3 घटना घडल्या। आमचा अंत आता संपलेला आहे। याच्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारे शांत राहणार नाही। याची सर्वांनी दखल घ्यायची। जामनेर पोलीस स्टेशनला संबंधित चालकावर गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर मयत युवकाच्या नातेवाईकांनी अंत्यसंस्कारासाठी मृतदेह ताब्यात घेतला। परंतु यावरून पोलीस प्रशासन व महसूल विभाग हे अवैध वाहतुकीवर कानाडोळा का करत आहेत हा प्रश्न काही सुज्ञ नागरिकांनी उपस्थित केला आहे। बरं, काल जी घटना घडलेली आहे त्या घटनेसंदर्भातल्या मला माहिती सांगा, काय घडलं नेमकं? जामनेर पोस्टी हद्दीमध्ये तालुक्यामध्ये गारखेडा या गावी काल रात्री दरम्यान अंदाजे 8:15 सुमारास एक वाळूचं डंपर त्या गावात शाळेच्या कामासाठी वाळू टाकण्यासाठी गेलं होतं। त्या ठिकाणी त्यांनी वाळू टाकल्यानंतर त्या डंपरच्या चालकाने जी ट्रॉली होती ते ट्रॉली खाली न करता उभ्याच ट्रॉलीसह तो डंपर गावाच्या बाहेर आणण्याचा प्रयत्न केला। तेव्हा शंकर शिवाजी वैराट यांच्या घरावर गेलेली इलेक्ट्रिकची घरगुती लाईनला
त्या डंपरच्या ट्रॉलीचा धक्का लागून ती तुटली, त्यानंतर त्याचा विद्युत प्रवाह त्यांच्या घरात गेला आणि त्यांनी त्या घरामध्ये टीम पत्र असल्याने टीम पत्राच्या सहाय्याने तो एका अँगलवर उतरला. अँगलला स्पर्श केल्यानंतर त्यामध्ये इलेक्ट्रिक शॉक लागून त्यांचा मृत्यू झालेला आहे. याबाबत पोलीस स्टेशनला एरिया नंबर 50/2020 कलम 174 प्रमाणे नोंद करण्यात आलेली होती. आज रोजी मेहताची PM होऊन त्या दंपतीच्या विरोधात पोलीस स्टेशनला त्यांच्या नातेवाईकाच्या वतीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ते जे रीतीचं दंपर होतं ते कायदेशीर आलेलं होतं का बेकायदेशीर होतं या संदर्भातले तहसीलदारांना आपण माहिती कळवली का? बरोबर आहे, त्याबाबत आज सकाळी आपण त्याची माहिती घेतोय आणि त्याबाबत पूर्ण चौकशी करणार आहोत की ते कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे. बेकायदेशीर असेल तर त्याबाबत वेगळी कारवाई करण्याबाबत आपण महसूल प्रशासनाला कळवणार आहोत. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.